यवतमाळ येथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या घराजवळ पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन फुटली। त्यामुळे एकाएकी मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यानं नागरिकांत भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं। पाईपलाईन फुटल्यानं रोड 1 फूटपेक्षा जास्त उखडला गेलाय। लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं परिसराला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय। पाईपलाईन फुटली त्यावेळीची सीसीटीव्ही मध्ये ही सर्व घटना कैद झाली आहे। त्यामध्ये एक मुलगी शाळेत जात होती। सुदैवाने ती यातून बचावली आहे। या संदर्भात अमृत योजनेचे सहाय्यक व्यवस्थापक रवी वाळून यांनी ही लाईन अमृत योजनेची नाही तर जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे यांनी पाईपलाईन नेमकी कशाची आहे याची तपासणी सुरू असल्याचे सांगितलंय। पाईपलाईन नेमकी कोणत्या योजनेची फुटली हे स्पष्टपणे सांगण्याचे ते टाळत आहे। ब्युरो रिपोर्ट बातमीपत्र।